नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या सिद्धीज किचनमध्ये। तर आज मी तुम्हा सर्वांसाठी एक स्पेशल अशी रेसिपी दाखवणार आहे आणि ती रेसिपी म्हणजे अंडा बुर्जी। चला तर मग जास्त वेळ न घालवता पटकन आपल्या रेसिपीला सुरुवात करू। इथे मी 3 अंडी, 3 कांदे, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, मीठ, 1 टोमॅटो, 2 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घेतली आहे। तर आता आपण सगळ्यात आधी कांदा कापून बारीक करून घेऊ। कांदा बारीक कापल्यावर तेलात टाकून घ्यायचा आहे। त्यानंतर त्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकून परतून घेऊ। छान असा गोल्डन कलर येईपर्यंत कांदा परतून झाल्यावर बारीक कापलेला टोमॅटो यामध्ये टाकून पुन्हा एकदा परतून घ्यायचा आहे। आता आपण यामध्ये 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद टाकून ह्या सर्व कांदा आणि टोमॅटोमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे। मिक्स केल्यावर मध्ये असा गोल बनवून 2 अंडी फोडून ह्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे कांदा आणि टोमॅटोमध्ये छान असं हे अंडा मिक्स झाला पाहिजे। तर आता आपण ह्यावर बारीक कापलेली कोथिंबीर घालून घेऊ, म्हणजे आपल्या अंडा बुर्जीला छान अशी चव येईल। तर बघा, आपली झटपट अशी रेसिपी म्हणजे अंडा बुर्जी तयार आहे। अंडा बुर्जी तुम्ही चपाती, पाव किंवा भाकरी सोबत खाऊ शकता। तर आजची रेसिपी तुम्ही सुद्धा घरी ट्राय करून पहा आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा। जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली तर लाईक करा आणि शेअर करा, तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा। पुन्हा एकदा भेटू अशा छान छान रेसिपीज बरोबर।